माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व आमदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहर जिल्ह्यातील युवक काँग्रेसच्या निवडणुकीत युवकांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन आपला विजय संपादन केला. यामध्ये शहर युवक काँग्रेस अध्यक्षपदाच्या निवडणुकीत गणेश डोंगरे यांनी 10,214 मते घेऊन विजय संपादन केले. तर महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सेक्रेटरी पदी प्रवीण जाधव, मध्य विधानसभा युवक अध्यक्ष वाहिद विजापुरे, उत्तर विधानसभा युवक अध्यक्ष महेश लोंढे तर दक्षिण विधानसभा युवक अध्यक्ष महेश जोकारे हे विजयी झाले आहेत. या विजयानंतर काँग्रेस कमिटीच्या वतीने सर्वांना मानाचा फेटा, हार, पुष्पगुच्छ देऊन गुलालाची उथळण करत सत्कार करण्यात आला. सत्कार आणि जल्लोष नंतर काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष प्रकाश वाले यांनी सर्व अध्यक्षांना व नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देताना म्हणाले की एक प्रकारची एक शक्ती निर्माण व्हावी म्हणून हे एक नवीन प्रक्रिया चालू केलेली आहे इलेक्शनचं. त्यामध्ये जास्तीत जास्त कुणाला मतं पडतात तो युथ काँग्रेसचे अध्यक्ष, पदाधिकारी, महाराष्ट्र प्रदेश असं सर्वीकडे त्यांची निवड होती. आज त्याच माध्यमातून आमच्या सोलापूर शहरामध्ये प्रणित शिंदे, सुशीलकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली युथ काँग्रेसच्या नव्याने गणेश डोंगरे यांची निवड झाली. तसेच आज सोलापूर शहर उत्तर, मध्य, दक्षिण ह्याचा युथ काँग्रेसचा प्रमुख म्हणून लोंढे, भाईभाई आणि जोकारे यांची निवड झाली. आणि तसेच महाराष्ट्र प्रदेशवर प्रवीण जाधव आणि सुमित भोसले आणि यांची निवड झाली. आज मी ह्या सगळ्यांचं अभिनंदन करतो की पुढील भविष्यात युवकांची फळी मजबूत आहोत. जसं मागच्या वेळी मागील 7-8 वर्षापासून बाबा करुंगळेने तशी युथ काँग्रेसची फळी निर्माण केली, युथ काँग्रेसचं एक मोठ्या प्रमाणात सोलापुरात जाळं मिळलं, त्याचप्रमाणे गणेश डोंगरेंना मी विनंती करतो की आपण सुद्धा सोलापूर शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी युथ काँग्रेसचं जाळं निर्माण करावं, जेणेकरून काँग्रेसला परत एकदा भरारी यावी. हीच मी त्याच्याकडनं सदिच्छा व्यक्त करतो आणि आपण सर्वांना अभिनंदन करतो आणि पुढील त्यांच्या कार्य शुभेच्छा देतो. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत जास्तीत जास्त युवक निवडून आणण्याचा निर्धार केला असल्याचे युवक अध्यक्ष गणेश डोंगरे यांनी विश्वास व्यक्त केला. आपल्याला माहित आहे केंद्र सरकार गेले 10 वर्ष युवकांचं जे युवकांसाठी बेरोजगार, सर्व युवक बेरोजगार होत आहेत. या मोदी सरकारमुळे सर्व युवक विद्यार्थी हैरान झाले आहेत. या लोकांना धारेवर आणण्यासाठी आम्ही युवक काँग्रेस येणाऱ्या काळामध्ये मोठ्या संख्येने आंदोलन करून त्यांना धारा शुक्रेश्वर रानाने आणि सोलापूर महानगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा व तसेच सोलापूर शहर युवक काँग्रेस जास्तीत जास्त पदाधिकारी, नगरसेवक कसे होतील यामध्ये आम्ही प्रयत्न करू. यावेळी काँग्रेस कमिटी अध्यक्ष प्रकाश वाले, माजी आमदार प्रकाश शिरगुलवार, चेतन नरोटे, महिला अध्यक्षा हेमा चिंचोळकर, मावळते युवक अध्यक्ष अंबादास बाबा करुगुळे, युवक काँग्रेस पदाधिकारी, नूतन पदाधिकारी, काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.